चांगलंच पाणी साचलेलं, अत्यावश्यक सेवेसाठी सुरू असलेल्या लोकल वाहतुकीवरती सुद्धा याचा परिणाम झाला आणि याच पाण्यात लोकल ट्रॅकवरती साचलेल्या पाण्यात मुंबईकरांना मासेही दिसून आले। असे मासे कदाचित मुंबईच्या रेल्वे ट्रॅकवरती पहिल्यांदाच आढळून आलेले असतील। प्रवाशांमध्ये आणि इथल्या कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा आश्चर्याचं वातावरण होतं। त्यामुळे दरवेळेला अगदी उपहासात्मक पद्धतीने म्हटलं जातं की पावसाळ्यामध्ये मुंबईचं वॉटर पार्क होतं, पण आता फिश टँक सुद्धा रेल्वे रुळांचा झालाय का असं म्हणण्याची वेळ